नमस्कार, मी अश्विनी निशांत गोटे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते। गणपतीला दुर्वा का प्रिय आहेत, त्याला दुर्वा का वाहिल्या जातं ह्याच्या ॲक्च्युली 2 स्टोरीज सापडल्या। त्यातली एक तुमच्या म्हणजे त्यातल्या त्यात माहितीत असलेली आहे, पण छोटीवाली जी स्टोरी आहे मला वाटतं कमी वाचण्यात येण्यासारखी ती अशी आहे की एक खूप सुंदर अतिप्रचंड गायिका असते, जशी की ती स्वर्गातून वगैरे उतरल्यासारखं गॉड गिफ्टेड अशी ती गायिका असते। तर ती गायिका जेव्हा जात असते त्यावेळेस नदीच्या किनाऱ्यावरती गणपती बाप्पा हे ध्यान लावून बसलेले असते। ती त्यांना बघते, त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्या प्रेमात पडते आणि ती त्यांना लग्नासाठी विचारते। आता मला माहिती आहे की तुळशीच्या बाबतीत पण समहाऊ ही अशी स्टोरी म्हणल्या जाते, पण मला हे पण सापडलेलं आहे, आपण ते नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये बघूया। तर ही जी गायिका असते ती गणपतीला ह्याच्यासाठी लग्नासाठी विचारते आणि गणपती बाप्पांचं म्हणणं असतं की म्हणजे ते चिडतात की आणि ते हे करतात, डिनाय करतात लग्नासाठी, की ते म्हणतात की माझं ध्यान भंग झालेलं आहे आणि मी तुझं प्रपोजल एक्सेप्ट नाही करू शकत। तर ते नकार दिल्यामुळे ती चिडते, तिला राग येतो आणि तिच्या राग येण्यामुळे तिच्या त्या गणपतीला घेऊन त्या नजरेने बघण्यामुळे तिच्या शापामुळे ना गणपतीचं डोकं जळजळ करायला लागतं आणि इतकं जास्त जळजळ करतं की त्यांना ते इरिटेट व्हायला लागतं। आणि दुर्वा ही किती औषधी आहे ही पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे। तर जवळ असलेली दुर्वा गणपती बाप्पा उचलतात, ती स्वतःच्याच माथ्यावर ठेवतात आणि ते शांत होतात, असं एक आहे। आणि दुसरं जे त्यातल्या त्यात सगळीकडे ऐकण्यात येतं ते असं आहे की अनलासूर नावाचा जो राक्षस होता, तो राक्षस सगळीकडे आज उज्ज्वल इतर दानवांसारखा सगळीकडे उच्छाद मांडतो, इंद्रापर्यंत पोहोचतो, स्वर्गापर्यंत पोहोचतो, सगळीकडचा कब्जा हवा असतो। मग सगळी देव लोक जातात महादेवाकडे आणि महादेव त्यांना सांगतात की तुम्हाला ह्याच्यातून कोण तारणार असेल तर तो आहे गणपती बाप्पा, तुम्ही गणपती बाप्पाकडे जा, तो नक्की तुम्हाला ह्याच्यावर म्हणजे त्या राक्षसाला घेऊन त्याच्यावरती नक्कीच काहीतरी तोडगा काढेल। मग गणपती बाप्पा जातात, त्याच्यासोबत युद्ध करतात अनलासुरासोबत आणि त्याच्यासोबत युद्ध करताना ते त्याला गिळून टाकतात, अनलासुराला ते गिळून टाकतात आणि असं म्हणतात की त्याच्यामुळे ना अनल म्हणजे अग्नी, तर तो इतका गरम असतो की त्याच्या पोटात म्हणजे बाप्पाच्या पोटात खूप जास्त भडभडायला लागतं, खूप जास्त आग होते, जळजळ होते। त्याच्यामुळे कितीही काहीही केलेलं असतं पण त्याची ती पोटातली आग आहे ना ती शांत होत नाही। त्यावेळेस मग सगळे ऋषी एकत्र येतात, ते दुर्वा घेतात, गणपतीच्या डोक्यावर दुर्वा खूप साऱ्या प्रमाणात वाहतात, ते वाहतातच। त्याचप्रमाणे ऋषी कश्यप देखील येतात, ते 21 दुर्वा घेतात आणि ते गणपती बाप्पाला खायला देखील लावतात। मग ते 21 दुर्वा खाल्ल्यानंतर दुर्वाचा गुणधर्म आहे की ती शांत करते आपल्या शरीरामध्ये होत असलेली आग। त्याच्यामुळे मग ते दुर्वा खाल्ल्यानंतर कुठेतरी बाप्पा आहे त्यांचं पोट शांत होतं आणि मग तिथून पुढे गणपती बाप्पाला दुर्वा खूप प्रिय होते आणि त्याच्यामुळे म्हणलं जातं की जे कोणी लोक गणपती बाप्पाला दुर्वा वाहतात ते देखील गणपतीच्या खूप जवळ होऊन जातात, त्यांचे फेवरेट होतात। त्याच्यामुळे आपण सगळेच त्यांना 21 दुर्वा वाहत असतो। तर गणपती बाप्पाला दुर्वा का वाहतात ह्याला घेऊन बऱ्याचशा स्टोरी आहेत, पण मला माहिती असलेल्या ह्या 2 स्टोरी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत। मग आपल्याला कळालंय की दुर्वा आपण गणपती बाप्पाला का वाहतो आणि तुम्ही गणपती बाप्पाला, जेणेकरून त्यांना पण शांत वाटेल। परत एकदा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पाला घेऊन असलेली वेगळी माहिती काही भेटते का आपण बघूया। सो मच फॉर वॉचिंग।